धुळे शहराच्या वैभवाचं प्रतीक थ्री स्टार सुविधा असलेलं हॉटेल चंद्रदीप रिजन्सी जगताप परिवाराच्या कुशल व्यवस्थापनात खऱ्या अर्थानं हॉटेलिंगचा आनंद घ्या. निसर्गरम्य वातावरण, थ्री स्टार असल्यानं दर्जेदार सुविधा, नम्र पण तितकीच तत्पर सेवा, सर्वोत्कृष्ट फूड क्वालिटी, व्हेज नॉनव्हेजसाठी स्वतंत्र किचन, अविस्मरणीय जेवणाचा आनंद घ्या. वातानुकूलित, मन प्रसन्न करणारे रूम्स, स्वतंत्र फॅमिली रेस्टॉरंट, कुटुंबासह वाढदिवस साजरा करा. मंद प्रकाश, संगीत श्रवण करीत मित्रांसह गेट टुगेदर करा. निळ्याशार पाण्याचा स्विमिंग टँक, पोहण्याचा मनमुराद आनंद घ्या. पूल साइड रेस्टोबार आणि टुमदार हॅट्स, प्रशस्त कॉन्फरन्स हॉल, बिझनेस मीटिंगसाठी उपयुक्त सर्व सोयींनी युक्त बॅक्यूट हॉल मध्ये पार्टीचा आणि वाढदिवसाचा आनंद घ्या. निसर्गरम्य मॅरेज लॉनवर होऊ द्या दिमागदार विवाह. केवळ भेट देण्यासाठी एकदा याच थ्री स्टार हॉटेल चंद्रदीप रिजन्सी, चितोड चौफुली जवळ, सुरत बायपास हायवे, धुळे. संपर्क दिनेश जगताप 70594 99997 आणि 70595 99997. नमस्कार, आपले शहर आपला आवाज सिटी चॅनल बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. भारत बंद दरम्यान झालेल्या हिंसाचाराचा आढावा घेण्यासाठी पालकमंत्र्यांनी घेतली आढावा बैठक, शांतता समितीची बैठक. प्लास्टिक बंदी असताना शहरात होतो आहे प्लास्टिकच्या पिशव्यांचा सर्रास वापर, प्रशासनाचे दुर्लक्ष. बालकांना लहान वयापासून व्यवहार ज्ञान व्हावे याकरिता करण्यात आले अनुभव नगरीचे आयोजन. हिंसाचारादरम्यान पक्षपातीपणा करणाऱ्या पोलिसांवर निलंबनाची कारवाई करण्याची मुस्लिम ओबीसी समितीची मागणी. प्राध्यापक डॉक्टर निंबाकृष्ण ठाकरे यांच्या अभिनंदन सोहळा जय हिंद महाविद्यालयात झाला संपन्न. आणि आपल्या प्रलंबित मागण्यांचे निवेदन युनायटेड फोरम ऑफ बँक युनियनच्या वतीने जिल्हा अधिकारी यांना सादर. आता बातमीपत्रा विस्ताराने. भारत बंद दरम्यान झालेल्या हिंसाचाराचा आढावा घेण्यासाठी पालकमंत्र्यांनी आढावा बैठक आणि शांतता समितीची बैठक बोलावली. त्यानंतर पत्रकार परिषदेत बोलताना त्यांनी झालेल्या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करीत गंभीर खंत व्यक्त केली व हल्लेखोरांवर कठोर कारवाई करण्याचे आदेश पोलीस प्रशासनात दिले. धुळे शहरात 2 दिवसापूर्वी भारत बंदच्या दरम्यान झालेल्या हिंसाचाराचा आढावा घेण्यासाठी बोलविण्यात आलेल्या बैठकीत राज्याचे महसूल मंत्री तथा धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार अब्दुल सत्तार धुळ्यात आले. त्यांनी सांगितले की सन 2013 व 2020 या दोन्ही वर्षी मीच पालकमंत्री असताना दंगल घडावी हे माझे दुर्दैव समजतो. मी पालकमंत्री म्हणून चालत नसेल तर तसे सांगा, मी दुसऱ्याला पाठवतो, असेही त्यांनी दंगलखोरांना सांगितले. पोलीस प्रशासनाबरोबर त्यांनी बैठक घेतली. त्यानंतर शांतता समितीची देखील बैठक आयोजित केली. पत्रकार परिषदेमध्ये बोलताना त्यांनी गंभीर अशी खंत व्यक्त केली. यावेळी पालकमंत्र्यांसमोर दंगलग्रस्त भागातील महिलांनी त्यांच्या निचव्यात मुलांवर नाहक कारवाई होत आहे अशी कैफियत मांडत आशूंना वाट मोकळी करून दिली. यावेळी पालकमंत्र्यांनी धुळे शहरात संवेदनशील भागासह इतर ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसविण्यात येईल व त्याकरिता 5 कोटींचा निधी उपलब्ध करून देण्यात येईल असे सांगितले. पुढच्या भविष्यामध्ये जी घडलेली घटना आजची जी 2 दिवस अगोदरची जी दुर्दैवी आहे, खरं म्हणजे देशामध्ये दोन्ही कायदे झालेले आहेत, आता सुप्रीम कोर्टामध्ये सुप्रीम कोर्टाचा निर्णय घेईल, सर्व समाज बांधवांनी त्याला मानायला पाहिजे. ते काही आपल्या हातामध्ये नाही आहे किंवा धुळे शहरामध्ये काही घडलं आणि त्याचा परिणाम त्या कायद्यावर होणार आहे हे कोणाच्या डोक्यामध्ये असेल तर मला कळत नाही. ते
परंतु देशामध्ये जे काही कायदा झालेला आहे त्याला लोकशाही पद्धतीने विरोध करा, त्याचा समर्थन करा, हे लोकशाहीचा एक मार्ग आहे. परंतु अशा पद्धतीच्या घटना पोलिसावर दगडफेक होणार नाही याची दक्षता घेतली जाईल. पोलिसांनी जी अटक केलेले आहे ज्याच्याकडे सर्व आमच्याकडे त्याचे फुटेज आहेत, सर्व गुन्हेगारी वृत्तीचे काही लोकांची नावं आहेत, काही लोकांचा संशयित मी घेतलेला आहेत. अशा सर्व लोकांच्या बद्दल पहिलेच मी सांगितलं का आतापर्यंत जे अटक झालेले 31 लोक आहेत त्यामध्ये अंतिम जे काही त्यांच्याकडे सर्व पोलिसांना जे काही प्रूफ पाहिजे, त्यांनी जे दगडफेक केली, कुठून आला, कसा आला, त्याची चेहरापट्टी कशी होती याची तपासणी केली आहे, त्यानुसार कारवाई होईल. हजारचा माप असेल तर हजारो त्याच्यामध्ये लोकांना कोणालाही अडवणूक पुरवणूक केली जाईल जाणार नाही, परंतु जो गुन्हागार आहे त्याला सोडण्यात बी येणार नाही. हे सर्व आम्ही पोलीस प्रशासनाला आज मी शासनाच्या वतीने आदेश दिलेले आहेत. या जिल्ह्यामध्ये या शहरामध्ये अवैध धंदे कसे बंद राहतील, त्याच्यावर अंकुश कसा घेतला जाईल याचा पूर्ण आराखडा तयार करण्याचा आदेश आपल्या या जिल्ह्याचे SP साहेबांना देण्यात आला आहे. ते निश्चित मला खात्री आहे की पुढच्या भविष्यामध्ये याच्यावर अंकुश घालण्याचा काम आणि याच्यावर लोकप्रतिनिधी दिलेल्या सूचना आणि शहराच्या अमन आणि शांतीसाठी जे काही त्यांना करता येईल सर्व अधिकार पोलिसांना आहे. पोलिसांकडे कोणताही राजकीय दबाव येणार नाही, शासनाच्या वतीने कोणताही दबाव काढला जाणार नाही. जे काही सत्य परिस्थिती आहे ईश्वर अल्लाह भगवानला साक्षी ठेवून ते काम करतील. आणि मी जे ऐकलं का पोलिसांवर जे दगडफेक झाली, पोलिसांनी ज्या संयमाने काम केलं, पोलिसांनी ज्या पद्धतीने ही होणारा जो संकट आहे, जे होणारी जी घटना दुर्दैवी होती त्याला आज जे लोक बोलत होते पीस कमिटी आणि शांतता कमिटीच्या लोकांनी ज्या भावना मांडल्या त्यामध्ये पोलिसांच्या बद्दल जे कौतुक केलं त्याबद्दल मी शासनाचा प्रतिनिधी या नात्याने ही अशा घटना पुढच्या वेळेस घडणार नाही त्यासाठी CCTV कॅमेरे असतील किंवा अजून काही लागणारे पैसे असतील किंवा त्यांना लागणाऱ्या व्हेकल असतील हे सर्व दिलेले आहेत. याची अंमलबजावणी कलेक्टर आणि SP साहेब करतील आणि एक DSP साहेबांच्या अध्यक्षताखाली एक टीम तयार होईल. ती सिव्हिल ड्रेसमध्ये सर्व सर्वे करील आणि ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीच्या या गोष्टी विकतात त्यांच्यावर 100% 90 दिवसामध्ये तुम्हाला या दुसऱ्या शहरामध्ये दुसरा दिसणार नाही. आणि इथून नाही झालं तर मी गृहमंत्र्याला बोलून किंवा आपल्याकडे जे औषध प्रशासन जो खाता आहे त्यांच्या माध्यमातून याच्यावर पूर्ण वाच केला जाईल. आणि तुम्ही ज्या भावना मांडल्या त्याच्यामध्ये SP साहेबांनी सोमोटू एक DYSP आणि त्याच्या हाताखाली एक टीम घेऊन ही अंमलबजावणी होणार, याचा परिणाम तुम्हाला निश्चित 3 महिन्याच्या आत दिसत. कारण की तरुणांना भटकवण्याचा कोणीतरी प्रयत्न करतोय बरोबर याचे कारण. दुसरं एक असं आहे की जे नशेखोर आहे किंवा काही लोक काही ते काय ते कोरेक्स आणि अजून एक काहीतरी ओलाव हा एवढेच कोरेक्स ज्याच्यामुळे ते खोकल्याच्या काही हे बाकीचं काही ते पॉलिशची जे करतो त्याच्यामध्ये केमिकल वापरतात, त्या केमिकलाचा काही लोक ते सोंगण्यामध्ये करतात, अशा पद्धतीच्या भावना सर्व लोकांनी मांडल्या. आणि SP एक DYSP अध्यक्षताखाली एक टीम करण्यात येईल आणि जे आपल्याकडे LCV अधिकारी असतात त्यांनी हे सर्व सर्वे करून 90 दिवसाच्या आत या शहरामधला जे काही ज्या ज्या ठिकाणी असे लोक असतील ते जहर आणि विष पेरण्याचं काम करू लागले. आणि तरुणांना आपण सांगितल्याप्रमाणे ते नशा करतात आणि कोणतरी त्यांना भडकवतो आणि भडकून ते चुकीचं करतात ही जी भावना आपली आहे, हीच आमची जी गुप्त जी माहिती आहे पोलिसांची त्याच्याकडून पण आलेलं आहे. याची आता 3 महिन्याच्या आत एक DYSP नेमला आणि DYSP त्याच्या हाताखाली काहीतरी एक टीम दिली आणि ती टीम फक्त हेच काम करणार पुऱ्या शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये काही तालुक्या ठिकाणी असतात त्यांनाही करू, परंतु शेवटी ही जी दिमक लागू लागली आपल्या येणाऱ्या पिढीला त्याला संपवण्याचं काम करू. अफवा पसरणारा जो कायदा एक नवीन आला आता व्हॉट्सअप किंवा त्याच्या माध्यमातून नवीन नवीन प्रयोग होऊ लागला, तुम्ही पहा त्याचाच परिणाम ती खोटी माहिती तेल नमक मिरची लावून जास्त बोलतात. जी ओरिजिनल घटना आहे हे ही जी दंगल आहे हिंदू मुसलमानची नाहीच आहे. त्या कायद्याच्या विरुद्ध करणारे काही टपोरे लोकांनी दगडफेक केली आणि त्याच्यामुळे ही दुर्दैवी घटना घडली. पोलीस बांधवावर पोलीस आपल्याला संरक्षण देणार आहेत आणि त्याच्यावरच दगड मारला तर मग कोणाचा विश्वास राहील? आपला हा धुळे शहर शांत कसा राहील? धुळे शहरामधल्या पुढच्या येणाऱ्या ऍक्सिडेंट काही होणार नाही याची दक्षता घ्या. ऍक्सिडेंट झाला तर त्याला पोलीस पूर्ण यंत्रणेने सक्षम आहे,
परंतु आपण ते होणार नाही याची दक्षता शहरवासियांनी घ्यावी. कारण की दंगल एकदा झाली कधी एकाला ताण येत नाही. अनेक लोकांना त्याच्यामध्ये आता काय बोलू, मी जे पाहिलेलं आहे, मी जे माझा अनुभव आहे, मी 36 वर्षापासून राजकारण करतोय, परंतु दुर्दैवाने 2008, 2013 आणि 2020 हे तीनदा घडलो. त्यांना सांगितलं मी तुम्हाला पालकमंत्री नको असेल तर ते तरी सांगून द्या, मी माझ्या दुसरा देतो तुम्हाला. परंतु माझ्या वेळेस दोनदा घटना घडली ना. आणि काय घटना घडते, फक्त दगड, एकमेकाला दगड मारतात आणि आपल्या शहराला बदनाम करतात. शहर आहे आपला, अरे इतका चांगला शहर आहे, इतका चांगला जिल्हा आहे, त्याच्यामध्ये विकासाच्या माध्यमातून काहीतरी करायचं. मी 4 दिवस अगोदर 25 तारखेला बोललो आणि 30 तारखेला 29 लाच घटना घडली. म्हणजे मी माझा दुर्दैव दुर्भाग्य आहे या जिल्ह्याचं आहे, पण मी त्यांना स्पष्ट बोललो की माझ्यासमोर दुसरी घटना आहे, याच्यानंतर ही घडू नये अशा पद्धतीने तुम्ही वागले तर पण काय होईल. दुर्दैवाने माझ्या वेळेस घडली दोन्ही घटना, 2013 2020. तर बोलण्याचा विषय नाही पत्रकार परिषदेमध्ये, पण मी आता जे घडलं ते त्यांनाही बोललो. मी सर्व पीस कमिटीच्या मेंबरला बोललो, त्यांनी सर्वांनी शांतता राहण्याचा आव्हान दिला. सर्व जाती धर्माच्या लोकांनी, SP साहेबांनी आणि पोलिसांनी जी कारवाई केली, जी संयम ठेवला आणि जे कंट्रोल केलं, दुर्दैवी घटना घडणार नाही याचा खरं म्हणजे त्यांचाही सर्वांनी अभिनंदन. आणि त्याची अंमलबजावणी करताना पोलीस यंत्रणा आणि रेव्हेन्यूची यंत्रणा या दोघांनी समन्वय करून जनतेमधून सर्व धर्मगुरू असतील, समजा समाज संघटक असतील किंवा समाजसेवक असतील किंवा सामाजिक संस्थेमध्ये काम करणारे पदाधिकारी असतील, यांना सर्वांना विश्वासात घेऊन मोहल्ला कमिट्या कशा बनवता येईल. मोहल्ला मोहल्ल्यामध्ये एक मोहल्ला कमिटी असायला पाहिजे, त्या कमिटीमध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांना समावेश करायला पाहिजे, जेणेकरून कुठेही दुर्दैवी घटना घडणार नाही याची दक्षता निश्चित पोलीस आणि प्रशासन घेणार आहेत. लोकप्रतिनिधींना आणि या धुळे शहरवासियांना माझी विनंती राहील, अफवावर कोणीही विश्वास ठेवू नये. अफवा हे एक असं औषध आहे का त्याचा इलाजच नाही. यावेळी 100 कुटी रोड परिसरातील दोन्ही समाजातील महिलांनी पोलीस अधीक्षक कार्यालयात पालकमंत्र्यांची भेट घेतली. बंदच्या काळात 40 गाव रोडवर दगडफेकीच्या घटना घडल्या. यावेळी पोलिसांवर ही दगडफेक करण्यात आली. त्यानंतर पोलिसांनी अनेकांविरुद्ध गुन्हे दाखल केले. त्यात अनेक निर्दोषींवर पोलीस गुन्हे दाखल करीत आहे, त्यामुळे त्यांच्या परिवारात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. त्या परिवारातील महिलांना यावेळी निवेदन देताना रडू कोसळले. जी घटना घडलेली आहे त्याच्यामध्ये शहरामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं. त्याच्यानंतर जे तणावाचं वातावरण निर्माण झालं असताना सुद्धा आता दहशत अशी निर्माण झालेली आहे की जे दोषी नाही आहेत त्याच्यामध्ये या प्रकरणामध्ये कुठलाही याच्यात सहभागी घेतलेले नसताना सुद्धा त्यांच्यावर कारवाई होत आहे. आणि ती कारवाई थांबवण्यासाठी आज आम्ही सत्तारसाहेब आणि डॉक्टर आमदार फारुख शाह यांना निवेदन दिलेलं आहे. तरी आमची सगळ्यांच्या महिलांकडनं एकच मागणी आहे की आज जे काम करणारे मुलं आहेत त्यांना घरातून उचलून घेऊन गेलं जात आहे. त्याच्यामुळे सगळ्या महिला ज्या आहेत त्या भयभीत झालेल्या आहेत. त्यांना असं वाटतं रात्री केव्हाही येतील आणि आमच्या मुलांना किंवा आमच्या नवऱ्यांना घरातून घेऊन जाले जातील. तर हे कुठेतरी थांबलं गेलं पाहिजे आणि ही दहशत थांबवण्यासाठी आज आम्ही साहेबांना निवेदन देण्यासाठी जमा झालेलो आहे. धन्यवाद. धुळे शहरात प्लास्टिक बंदी फक्त नावापुरतीच उरली आहे. प्लास्टिकचा वापर शहरात सर्रासपणे होत आहे. महापालिकेने कारवाई केल्यानंतर देखील परिस्थिती पुन्हा जैसे ते झाली आहे. शहरात सर्वत्र प्लास्टिक पिशव्यांचा सर्रास वापर होताना दिसत आहे. महानगरपालिका प्रशासन याकडे सोयीस्करपणे दुर्लक्ष तर करीत नाही ना, असा प्रश्न उपस्थित होत आहे. मानवी आरोग्यावर विपरीत परिणाम करणाऱ्या प्लास्टिक पिशव्यांवर बंदी घालण्यात आली आहे. मात्र तरी सुद्धा शहरात प्लास्टिक पिशव्यांचा बिनधास्त वापर होताना दिसत आहे. प्लास्टिक पासून बनविले जाणाऱ्या वस्तू जसे ताट, कप, ग्लास प्लेट, चमचे, स्ट्रॉ, नॉन वोहन, पॉलिप्रोपिलीन बॅग्स, प्लास्टिक पाउच आदींवर पूर्णपणे बंदी घालण्यात आली आहे. महापालिका प्रशासनाने प्लास्टिक बंदी करण्यासाठी कारवाईची मोहीम शहरात राबविली. मात्र मोहीम संपताच पुन्हा प्लास्टिक पिशव्यांचा वापर सुरू होतो. यावर प्रशासनाने कायमस्वरूपी व ठोस कारवाई करण्याविषयी पावले उचलावी अशी मागणी पर्यावरण प्रेमी नागरिकांकडून व्यक्त करण्यात येत आहे. शहरातील बाजारपेठेत आग्रा रोड, 5 कंदील, मच्छी बाजार, देवपूर या परिसरात सर्रासपणे प्लास्टिकचा वापर होत असल्याचे दिसत आहे.
बालकांना लहान वयापासूनच व्यवहार ज्ञान यावे या हेतूने महाराष्ट्र राज्य बाल शिक्षण परिषदेच्या वतीने धुळे शहरातील कमलाबाई शंकरलाल कन्याशाळेत अनुभव नगरीचे आयोजन करण्यात आले. यात भाजी मंडई साकारण्यात आली. त्यात विविध भाज्यांचे स्टॉल विद्यार्थ्यांनी लावले. तसेच खाऊ गल्लीमध्ये खाण्याच्या पदार्थांची दुकाने लावण्यात आली. धुळे शहरातील श्री शिक्षण संस्थेच्या कमलाबाई शंकरलाल कन्याशाळेत महाराष्ट्र राज्य बाल शिक्षण परिषद महाराष्ट्र शासन यांच्या वतीने बालकांना व्यवहारातून विज्ञानाकडे नेण्यासाठी अनुभव नगरीचे आयोजन करण्यात आले. याविषयी सविस्तर माहिती देताना अरुणा नाईक यांनी सांगितले की बालकांना लहानपणापासूनच व्यवहार ज्ञान मिळावे या हेतूने आज शाळेच्या आवारात अनुभव नगरीच्या माध्यमातून विविध स्टॉल लावण्यात आले. त्यात भाजी मंडईमध्ये मुलींनी विविध प्रकारच्या भाजीपाल्याची दुकाने थाटली होती. तसेच खाऊ गल्लीमध्ये खाण्याच्या पदार्थांची रेलचेल होती. विद्यार्थ्यांनी खाऊ गल्लीमध्ये मनमुराद आनंद लुटला. पालकांनी भाजी मंडईत फेरफटका मारला व खरेदीचा आनंद लुटला. त्यांच्या अध्यक्ष आमच्या संस्थेच्या